हॅलो फ्रेंड्स, भक्तीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण चॉको स्ट्रॉबेरी फ्लेवरचा शिमर केक कसा करायचा ते बघणार आहोत। त्याच्या मागचं कारण असं आहे की आज माझ्या काकी आणि अंकलचा लग्नाचा वाढदिवस आहे। त्यांच्यासाठी मी हा शिमर केक केलेला आहे। इथे आपण 200 ग्रॅम चॉकलेट प्रीमिक्समध्ये पाणी, 2 टेबलस्पून तेल आणि चॉकलेट एसेन्स टाकून त्याचे एक बॅटर तयार करून घेऊया। तयार झालेले बॅटर आपण बेक करायला ठेवूया। आता आपण क्रीम फेटून घेऊया। अशा प्रकारे आपली क्रीम फेटून झालेली आहे। अशा प्रकारे आपला चॉकलेट स्पंज तयार झालेला आहे। आता आपण त्याचे लेयर्स कट करून घेऊया। इथे आपल्या दोन्हीही लेयर्स कट करून झालेले आहे। प्रथम आपण केकची लेयर केक बोर्डवर ठेवून घेऊ आणि शुगर सिरपने सोक करून घेऊया। आता आपण क्रीम आणि स्ट्रॉबेरी क्रश टाकून स्प्रेड करून घेऊया। त्यानंतर आपण ब्लॅक आणि व्हाईट चोको चिप्स टाकून घेऊया। आता आपण केकची सेकंड लेयर ठेवून तेही शुगर सिरपने सोक करून घेऊया। शुगर सिरपने सोक करून झाल्यावर आपण केक क्रम कोट करून घेऊया।
आता आपण केकसाठी लागणारी रेड कलरची क्रीम तयार करून घेऊया। आता आपण केकला फायनल फिनिशिंग करून घेऊया। केकची फायनल फिनिशिंग करून झाल्यावर शिमर पंपने शिमर स्प्रे करून घेऊया। आता आपण नूर 2 नंबरच्या नोझलने बॉटम साइडची डिझाइन करून घेऊया। इथे मी केकसाठी फॉन्डंटचे रोजेस तयार करून घेतलेले आहे। आपण त्यावर गोल्डन स्प्रे डस्ट करून घेऊया। अशा प्रकारे आपले सर्व रोजेस डस्ट करून झालेले आहे। तुम्ही रोजेस क्रीमचेही करू शकता। आता आपण रोजेस केकवर लावून घेऊया। इथे आपला केक रेडी आहे। अशा प्रकारे आपला चॉको स्ट्रॉबेरी फ्लेवरचा शिमर केक तयार झालेला आहे। तुम्ही ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका आणि माझ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा।